मित्रांनो नमस्कार. SRITSKills या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागील मी बरेच 7 ते 8 व्हिडिओ केले असतील. त्यामध्ये यूट्यूब चॅनल का सुरू केलं याबाबत मी एक थोडक्यात सांगितलेलं आहे आणि माहिती पण दिलेली आहे. जॉब्स असतील, उद्योजकता एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट असेल, त्याबाबत जे मला अनुभव आहे त्याबाबत मी आपल्याला कथन केलं आहे, सांगितलेलं आहे. तर आज मी एक महत्त्वाचा मुद्दा मांडणार आहे की हे मी चॅनल का सुरू केलं. तर त्याचं अर्थात IITच्या विद्यार्थ्यांसाठी केलेलं आहे, पण अजून काय करायचं आहे तर त्यासाठी मी सुरू केलेलं आहे. तर ते मी आपल्याला आज सांगणार आहे. तर मला जो विषय आवडतो, सब्जेक्ट जो माझ्या आवडीचा आहे आणि तो आपल्या IITच्या अभ्यासक्रमामध्ये पण आहे, तो मी संपूर्ण आपल्याला 100% शिकवणार आहे. तर त्या विषयाची आपल्याला ह्या माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती करणार आहे आणि पुढच्या नेक्स्ट सेशनपासून मी ते स्टार्ट करणार आहे. तरी पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, शेअर करा अँड जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना कळवा, जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ घेता येईल. तर हा जो मी विषय उल्लेख केला, वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स, ज्याला आपण एक मॅथमॅटिक्स आपण म्हणूया. तर IITमधले मी मागच्या व्हिडिओमध्ये पुन्हा उल्लेख आला. त्याच्यामध्ये थेरी म्हणजे तुमचा जो ट्रेड असेल, समजा तुमचा ट्रेड ड्राफ्ट्समन मेकॅनिकल आहे किंवा मेकॅनिक मोटर व्हेकल आहे किंवा पेंटर आहे, वायरमन आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, कोपा आहे, DTP आहे, कुठलाही हे नॉन इंजिनिअरिंग झाले, इंजिनिअरिंगचं बोलूया आपण. इंजिनिअरिंग ट्रेडमधले हा जो विषय आहे, सब्जेक्ट, तो वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स, दॅट इज फॉर 2 year ट्रेड. तर त्याच्यामध्ये ट्रेड थेरी आली, प्रॅक्टिकल्स आलं, इंजिनिअरिंग ड्रॉईंग हा एक विषय असतो आणि हा WSCS विषय असतो आणि ES एम्प्लॉयबिलिटी स्किल विषय असतो. तर सर्व मिळून हे विषयानुसार आपलं एक करिक्युलम तयार होतं, संपूर्ण अभ्यासक्रम. त्यामध्ये हा जो विषय आहे WCS हा एक इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो सर्वांना विषय कसा आहे, गणित, हे आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. तर त्या गणित हा विषय फार एक इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला पाठांतर करायची गरज राहत नाही. हा त्याचा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे. त्याच्यासाठी काय सोपी तुम्हाला टिप्स सांगणार आहे मी आणि तुम्हाला त्या कायम तुमच्या लक्षात राहतील एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. तर मित्रांनो, IITमधला ज्या विषय मी थोडक्यात सांगतो की तो जो विषय आहे तो हा WCS हा 50 मार्कांचा असतो. तुम्ही संपूर्ण IIT पास झाल्या, परंतु हा विषय नापास झाला तर तुम्ही IIT नापास होतात. त्याच्यामुळे सर्व विषय क्लिअर करणे हे गरजेचं आहे. त्याच्यामधला विषय आहे या विषयाचं स्ट्रक्चर जे आहे, तर रिसेंटली मागील वर्ष म्हणा, तर केंद्र शासनाने त्याचं हे जे विषय आहेत त्यांचं रिस्ट्रक्चर केलेलं आहे आणि ते अतिशय चांगलं केलं आहे त्यांनी. कारण पहिले मेकॅनिकल ग्रुपला वेगळा WCS सिलेबस, इलेक्ट्रिकल ग्रुपला वेगळा, अजून कुठल्या ग्रुपला वेगळा फर्स्ट इयरवाल्यांना. तर असं असल्यामुळे ते एकदम जम्बलिंग टाईप व्हायचं. परंतु आता अतिशय शिस्तबद्ध केलेलं आहे आणि अतिशय छान केलेला आहे हा जो करिक्युलम डेव्हलप केला आहे तो. त्याच्यामध्ये काय केलं त्यांनी की मागेच मी आपल्याला म्हणलेलो आहे व्हिडिओमध्ये मागच्या, 1 year ट्रेड अँड 2 year ट्रेड्स. तर 2 year जे ट्रेड्स आहेत त्याच्यामधले हे जे विषय आहेत गणित, दॅट इज WCS, तर याच्यामधलं 1 year असतो की 2 year असतो, इंजिनिअरिंग ट्रेडमधलं म्हणतो मी. तर त्याच्यामधलं जे करिक्युलम आहे ह्या विषयाचं, तर ते कॉमन करून टाकलेलं आहे शासनाने. कॉमन म्हणजे 1 वर्षचे जे विद्यार्थी असतील 1 year, तर त्याला कॉमन सिलेबस. आणि 2 year 1 वर्ष पास झाल्यावर तुम्ही 2 वर्षाचा ट्रेड घेतलेला आहे. 1 वर्ष पहिलं वर्ष पास झाले, मग तुम्ही सेकंड इयरला गेले. मग त्या पहिल्या वर्षाचं कंटेंट फॉर ऑल ट्रेड्स, फॉर 1 year अँड फॉर 2 year ट्रेड्स, दोघं 1 वर्षाचा ट्रेड असो की 2 वर्षाचा ट्रेड असो, तर त्याला त्यांनी एकत्रच कंटेंट जो आहे त्याचा एकच सिलेबस ठेवलेला आहे. आणि 2 yearसाठी तुम्ही सेकंड इयरसाठी पण एकच कॉमन सिलेबस आहे. त्याच्यामुळे काय झालं की एक सुटसुटीतपणा आलेला आहे आणि स्पेशलिटी आलेली आहे त्याच्यामध्ये. ह्या विषयाचं महत्त्व काय, तर हा जो सब्जेक्ट आहे याच्यामध्ये तुम्ही
समजा पुढे इंडस्ट्रीमध्ये गेलात, कुठल्याही आस्थापनामध्ये जॉब करत असणार, स्वतःचा व्यवसाय केला तर उत्तमच आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जे मॅथमॅटिक्स कॅल्क्युलेशनला करावं लागतं इंडस्ट्रीमध्ये, तर ते तुम्हाला ह्या सब्जेक्टमुळं ज्ञान मिळणार आहे. ह्या विषयामध्ये नुसतंच अंकगणित, ट्रिगोनोमेट्री नाही आहे, तर ह्या विषयामध्ये सायन्स पण आहे. वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स हा मिळून तो सब्जेक्ट तयार झालेला आहे. आणि त्या सायन्समध्ये मेन तुमचं सर्व वर्क पॉवर, एनर्जी आहे, वेट, मास आहे, संपूर्ण एफिशियन्सी आहे, एफर्ट आहेत, असे बरेच कंटेंट आहेत आणि अतिशय चांगले इंटरेस्टिंग कंटेंट आहेत ते. तर तुम्ही त्याचा जेवढा मनापासून अभ्यास करणार तर त्याचा तुम्हाला थोडा फायदा होईल. आणि हा फायदा तुम्हाला नुसतं ह्या परीक्षेत होणार नाही, ITI परीक्षा झाली चला संपला तर असं नाही. तर मागच्याच व्हिडिओमध्ये मी माझं संवाद साधलेला आहे. तुम्ही गव्हर्नमेंटची जी एक्झाम देणार, रिटन टेस्ट, आता जे फक्त एक्झाम होते त्यामध्ये एक जनरल ॲप्टिट्यूड विषय असतो. जनरल ॲप्टिट्यूड असेल किंवा अरिथमॅटिक असेल, तर त्यामध्ये ह्या विषयाचा तुम्हाला त्याचा डेफिनेटली फायदा होणार आहे. त्याच्यामुळे त्या विषयाचा महत्त्व आहेच. पुन्हा एकदा केंद्र शासनाची भरपूर एक्झाम आहेत आता आणि प्रोत्साहनपर केंद्र शासनामार्फत जी कौशल्य स्पर्धा घेण्यात येते, पहिले महाराष्ट्र स्तरावर होते ती, विभाग स्तर, राज्यस्तर आणि नंतर मग नॅशनल लेवलला ती परीक्षा होते. त्यामध्ये जो विद्यार्थी क्वालिफाईड होतात त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येतं आणि त्याचा फार प्रचंड सर्टिफिकेट त्यांना चांगलं मिळण्याचा फायदा होतो त्यांना. तर त्या एक्झाममध्ये सुद्धा हा WCS विषय आहे. त्याच्यामुळे थोडक्यात मला काय म्हणायचं आहे की ह्या विषयाकडं तुम्ही इंटरेस्ट म्हणून त्याच्याकडे पहा. आणि तुम्हाला मी गॅरंटी सांगतो की मी तुम्हाला अशा प्रकारे ते शिकून सांगेल की तुम्हाला तो यायलाच पाहिजे. त्यासाठी काय करणं, काय करावं त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ते आहे की तुम्हाला बेसिक नॉलेज जरी थोडंफार असलं नसलं तरी ठीक आहे, परंतु ते घेण्याची आता तुमची तयारी व्हायला पाहिजे. तर ती तयारी कशी करणार, तर मॅथमॅटिक्सचं सोपं सूत्र आहे, फॉर्म्युले आहेत. फॉर्म्युले जेवढे तुम्ही लक्षात ठेवणार तेवढं तुम्हाला ते सोपं जाईल. आणि जर तुमचे फॉर्म्युले लक्षात आले मग तुम्हाला पुढची स्टेप तुमची सोपी होईल. ह्या विषयामध्ये तेच आपल्याला पुढं करायचं आहे. कॅल्क्युलेशन्स करायचे आहेत, गणित असतील आणि ते सोडायचे. आता मला एक महत्त्वाचा मुद्दा आठवला, बरं झालं की शासनाने आता जी परीक्षा होती ती ऑब्जेक्टिव्ह केलेली आहे. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे मीन्स वॉट की बहुपर्यायी केलेले आहे. तुम्हाला आता लेत बसायची गरज नाही आहे, ते पण मी चांगलंच म्हणेन. त्यामुळे काय होईल की तुम्हाला तुमचं जे कोर नॉलेज आहे, ते तुम्हाला वापरावं लागणार आहे त्याच्यामध्ये. म्हणजेच तुम्हाला ते गणित कसं सोडवलं, आन्सर काय आलं, फॉर्म्युले का वापरले, हे तुम्हाला ते करून बघावं लागणार आहे आणि मगच तुम्हाला ते उत्तर येणार आहे. गव्हर्नमेंटने ती पद्धत पण चांगलीच केलेली आहे. म्हणजेच काय की तुम्हाला तुमचं नॉलेज डेव्हलप करणं हे फार गरजेचं झालेलं आहे आणि त्याचा पुढं तुम्हाला गॅरंटेड फायदा होणार आहे. आता गव्हर्नमेंटचं सद्यस्थितीत तर पुढं चालू आहे की ऑनलाईन एक्झाम CBT, कॉम्प्युटर बेस टेस्ट घेणार आहेत ते. तर त्या दृष्टीने सुद्धा पुढं तयारी करायची आहे. एक्झाम कुठल्याही प्रकारची असो, आपला अभ्यास करणं आणि अभ्यास करून पुढे जाणं आपलं कर्तव्य आहे आणि त्या केल्याने तुमचा फायदाच होणार आहे. फक्त तुम्हाला मॅक्झिमम प्रमाणात हा विषय सोपा करून सांगणार आहे मी आणि तुम्हाला मी श्युरिटी देतो की तुम्हाला तो विषय निश्चितच तुम्हाला आवडेल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला माझ्यासोबत राहायचं आहे आणि तुम्हाला ते जेव्हा तुम्हाला मी प्रत्यक्ष शिकवेल तेव्हा तुम्हाला कळणारच आहे ते. परंतु तुम्ही सोबत असणे आणि तुम्ही त्याचं रिव्ह्यू घेणे किंवा जे काय होमवर्क म्हणतो आपण त्याला ते करणे सोपं असेल. डोंट वरी, त्याबाबत तुम्ही जर केला तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की काही अडचण नाही. पण याच्यातले मी आपल्याला जे कंटेंट सांगितले, इट इज फॉर 50 मार्क्स. तर ते एकूण कंटेंट काय, तर मी थोडक्यात सांगतो आपल्याला. त्याच्यामधलं युनिट्स, फ्रॅक्शन एक कंटेंट टॉपिक, दुसरं तुमचं हे स्क्वेअर रूट, प्रपोर्शन, रेशिओ प्रपोर्शन, तुमचं मेन्शुरेशन आलं, बेसिक इलेक्ट्रिसिटी आलं, त्याच्यामध्ये मास, वेट, व्हॉल्यूम डेन्सिटी, स्पीड व्हेलॉसिटी, वर्क पॉवर, एनर्जी, सिम्पल मशीन, लिव्हर्स, ट्रिगोनोमेट्री आलं, मेन्शुरेशन आलं आणि
टेम्परेचर, प्रेशर, हीट अशा प्रकारचे 10 कंटेंट आहेत त्याच्यामध्ये. आणि ते कंटेंटचं जे तास गव्हर्नमेंटने तास पण डिफाईन केले आहेत की किती आवर्स हा विषय घ्यायला पाहिजे. तर तो 80 आवर्समध्ये हा विषय संपवायचा असतो. अशा प्रकारे त्याचे कंटेंट जे मी टेक्निकल वर्ड्स आता तुमच्याशी बोललो तर ते पुढं एक सिंगल युनिट फ्रॅक्शन, स्क्वेअर रूट असतील, परत ते जे सांगितले ते त्याप्रमाणे आपण पुढं ते घेणार आहोत. गॅरंटी की तुम्ही पुढे येणार. तर मित्रांनो एवढं सांगतो. हा टॉपिक तेवढा पुरतं मर्यादित ठेवतो. अजून टॉपिक तुम्हाला पाहिजे असतील तर डेफिनेटली कॅन गो टू माय अदर व्हिडिओज. तर भेटूया पुन्हा माझ्या आपल्या नवीन मालिकेमध्ये. आणि चला येऊया पुढं. सद्यस्थिती एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली काळजी घ्या, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या, गुरुजनांची घ्या. धन्यवाद. ऑल द बेस्ट. टेक केअर.